सगळ्यांना आमचा नमस्कार. आज आम्ही दाखवणार आहोत सामवेदी ब्राह्मणांची एक पारंपरिक रेसिपी, चण्याची रोटी. त्याला लागणारं साहित्य आहे हे 4 कांदे घेतलेले आहेत, ते उभे चिरून घेतलेले आहेत. हा कोबी घेतलेला आहे, अर्धा कोबी आपण चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे 6 ते 7 मशरूम आहेत, ते बारीक कापून घेतलेले आहेत. एक बटाटा छोटा पण बारीक चिरून घेतलेला आहे. 1 वाटी 1 नारळाची कवड आपण खवून घेतलेली आहे. वाटणासाठी आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. हे आपण बारीक मिक्सरला वाटून घेणार आहोत. 1 वाटी चणे आहेत जे आपण रात्रभर भिजत ठेवलेले आहेत. आणि हा रवा घेतलेला आहे आपण, जो 4 ग्लास रवा आहे. आता हे सगळं जे साहित्य आहे आपल्याला, चणे, कोबी, कांदा, मशरूम, बटाटा, हिरवी मिरची आणि आल्याचं वाटण, कोथिंबीर, ओलं खोबरं, हे सगळं आपण कुकरला टाकून 5 ते 6 शिट्ट्या काढणार आहोत. तुम्हाला जे जे साहित्य दाखवलं मी, खोबरं नाही टाकायचं आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. बाकी सगळं मी ह्याच्यात टाकलेलं आहे. चणे, कांदे, मशरूम, बटाटा, कोथिंबीर आणि हे वाटण केलेले आहे. तर हे पण मी ह्याच्यातच टाकणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ते वाटण पण टाकलेलं आहे. आता आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. आणि थोडं चवीनुसार मीठ टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आपण. आणि बघा हे पाणी दिसतं, आपण अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर हे सगळं मिक्स करून आपल्याला एक 2 ते 3 शिट्ट्या काढायच्या आहेत. आणि नंतर मग मी तुम्हाला पुढचं कृती दाखवते. मंद गॅसवर एक 4 ते 5 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला. आता या रव्यामध्ये आपण 2 चमचे सामवेदी मसाला टाकलाय, 1 चमचा हळद टाकलेली आहे. आता या रव्यामध्ये आपण 2 चमचा सामवेदी मसाला टाकलेला आहे, 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि खवलेलं जे ओलं खोबरं होतं तेही टाकलेलं आहे. तुमच्याकडे सामवेदी मसाला नसेल तर तुम्ही जो मसाला अवेलेबल असेल तो वापरू शकता. आता जे साहित्य आपण कुकरला शिट्या काढून शिजवलेलं आहे ते आपण टोपात काढलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचा तेल ठेवून आपण परत हे गॅसवरती उकळत ठेवलेलं आहे. हे 5 ते 6 मिनिटं आपल्याला उकळायचं आहे. आता आपल्या ह्याला उकळी आलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण जे पीठ मिक्स केलेलं ते आपण टाकणार आहोत. जो रवा ज्याच्यामध्ये आपण हळद, मिरची पावडर, कोथिंबीर, ओलं खोबरं टाकलेलं ते आपण आता त्या पाण्यामध्ये मिक्स केलेलं आहे, जे आपण कुकरला काढलेलं त्याच्यामध्ये. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपलं हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता वाफेवरती शिजण्यासाठी आपण पुन्हा 5 मिनिटं झाकून ठेवूयात. त्यानंतर आपल्याला रोटी थापून घ्यायची आहे. गॅस बंद करून आपल्याला ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. असे आपण 2 तवे घेतलेले आहेत. ही केळीची पानं घेतलेली आहेत, कापून धुवून पुसून घेतलेली आहेत. आता असे केळीची पानं आपल्याला ठेवायची आहेत तव्यावरती. अम्मा दाखवतात आपल्याला. 4 पानं अम्मांनी खाली ठेवली आहेत. दोन आडवी, परत अशी आडवं पान ठेवायचंय. पुन्हा आता या बाजूला एक आडवं पान ठेवणार आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला ती रोटी थापून घ्यायची, बरोबर ना अम्मा?
आता अम्मा ह्याचा पिठाचा गोळा घेत आहेत. थोडं थोडं पाणी लावत जायचं त्याला. आणि केळीच्या पानात आपल्याला असं ठेवायचं आहे आणि मग थापायचं. असं ठेवत जायचं आहे केळी. ही सांवेदी ब्राह्मणांची एकदम फेमस रेसिपी आहे. ही अशी ठेवून घेतलेली आहे सगळी व्यवस्थित. अम्मा ते गॅसवर आपल्याला किती वेळ ठेवायचं? 20 मिनिट. 20 मिनिटं आपल्याला हे गॅसवर ठेवायचं आहे. तेही प्रोसिजर मी तुम्हाला दाखवते कसं ठेवायचं आपल्याला. आता थोडं थोडं पाणी घेऊन अम्मा ही रोटी थापतायत त्या पॅनमध्ये ज्यामध्ये आपण केळीची पानं ठेवलेली आहेत. आता आमच्याकडे वांगं अवेलेबल नव्हतं म्हणून आम्ही ह्याच्यात वांगं नाही टाकलेलं आहे, पण ह्याच्यामध्ये वांगंही टाकतात. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही वांगं नक्की टाका. अशी व्यवस्थित सगळ्या बाजूनी थापून घ्यायची आपल्याला. आता हे केळीचं पान आपल्याला असं फोल्ड करायचं आहे सगळ्या बाजूनी. आता ह्याच्यावरती आपण पुन्हा केळीची पानं ठेवणार आहोत. ही पारंपरिक डिश आहे आमची. आपण हा दुसरा तवा ठेवलेला आहे पुन्हा. आता हा आपल्याला 20 मिनिटं ह्या बाजूला शेकायचं आहे खालच्या, पुन्हा 20 मिनिटं आपल्याला वरच्या बाजूला शेकायचं. हे आपण मंद गॅसवरती ठेवणार आहोत 20 मिनिटासाठी. आता हे आपण मंद गॅसवर ठेवलेलं आहे बघा. 20 मिनिटं ठेवायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आपली दोन्ही साईडला ही रोटी भाजून झालेली आहे. तुम्हाला मी आता ओपन करून दाखवते. दोन्ही साईडला दुसरा जो खालचा तवा होता तोही आपण या साईडला करून गॅसवर करून त्या साईडनी आपण रोटी परतवून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडच्या तव्याने पण आपण रोटी शेकून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही. आता अशा प्रकारे आपली रोटी तयार झालेली आहे. बघू शकता अगदी मस्त अशी आपण शेकून घेतलेली आहे दोन्ही बाजूनी. आता ही कट करून आपण चहा बरोबर किंवा कशाही बरोबर खाऊ शकता. चहा बरोबर अतिशय सुंदर लागते. ही बघू शकता किती व्यवस्थित छानपैकी शिजलेली आहे, कुठेही न तुटता. बघा अशा प्रकारे आपली रोटी तयार झालेली आहे. ही चहा बरोबर आपल्याला खायची आहे. तुम्ही बघू शकता चणे वगैरे पण छानपैकी दिसत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.